नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. रक्षक पोलीस भक्षक जालात काय कितें? साबीत जाल्यार हयगय नासतना कडक कारवाई जातली. उत्तर कन्नड जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी शिवप्रकाश देवराजू. कारवार. उत्तर कन्नड जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी शिवप्रकाश देवराजू हेमी शुक्राराक नुडिजिनू या कन्नड पत्रिकाक माहिती दिली की उत्तर कन्नड जिल्ह्याच्या काही पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नावान काही लोकांकडच्यान पैसे घेतात असा आरोप ऐकू येता. ही अख्ख्या पोलीस खात्याची बदनामी असा. पण ही गोष्ट खरी उरल्यार पुराव्या सकट आपल्याला नजरेक हाण दिवची अशी सार्वजनिकाक मनवी केला. पोलीस जनतेलो रक्षक भक्षक न्ही. पोलिसाले काम म्हणल्यार जनतेली सेव करची जबाबदारी. सरकारान आमकां क्रम घेवन बंदी करचे बळ दिला ते जनतेली सेवा करूंक. जर कोणी वरिष्ठ अधिकाऱ्याले नाव सांगून पैसे मागल्यार आपल्याला नजरे हाडा, पैसे दिनाकात. आपूण कोणाकडच्यान पैसे हाडा म्हूण सांगचो प्रश्नच येना. या धंद्यात कोणी भागी उरलो तरी तेमचे विरुद्ध शिस्तीचे क्रम घेवचे काम करून योग्य पाठ शिकयता अशी ताकीद दिली. कोणाक फुडें येवन सांगची ना जाल्यार त्या पोलीस ठाण्यात आशिल्ल्या तक्रार पेटेत तुमगेली तक्रार बरोवन घाला, ना तर वैयक्तीक आपल्याक तक्रार करा अशी कारवारच्या एसपीन माहिती दिली. रामनगर हिंगा मोबाईल दुकानात चोरी. मोबाईल, चार्जर, हेडफोन आणि इतर सामानाची झाली चोरी. जोडा तालुक्यात रामनगर हिंगा श्रीपाद सुधीर या युवकान नवीन गायिल्ले मोबाईल दुकानात चोरान दुकान फोडून मोबाईलासहित अन्य सामानाची चोरी केली. श्रीपाद सुधीर हेमी 2 आठवड्या पहिले मोबाईलाचे नवीन दुकान गायिल्ले. शुक्रवारा रात्रीन चोरान दुकानाचे पत्रक काढून दुकानात घुसले आणि मोबाईल, ब्लूटूथ, चार्जर आणि इतर सामानाची चोरी केली. दुकानदार सकाळी दुकानात येईल त्यांना चोरी झाली म्हणून कळनाका रामनगर पोलिसांक माहिती दिली. या प्रकरणाचो पोलीस उपनिरीक्षक पुजारी हेमी घटनास्थळार येऊन पंचनामा केलो. असंघटित कार्मिकांसाठी ई श्रम पोर्टल प्रारंभ. कारवार. असंघटित कार्मिकाल्या सामाजिक रक्षणासाठी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी नेतृत्वान केंद्र सरकारान ई श्रम पोर्टल प्रारंभ केला. राज्याचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी आणि कार्मिक खात्या मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी आज राज्याच्या राष्ट्रीय असंघटित कार्मिकाल्या नोंदणी ई श्रम या योजनेक चालना दिली. या वेळार कार्मिक खात्याचे अप्पर मुख्य कार्यदर्शी जी कल्पना, ई आडळीत खात्याचे अप्पर मुख्य कार्यदर्शी रावजीव चावला, मुख्यमंत्र्यालय कार्यदर्शी व्ही पुन्नाराज, कार्मिक खात्याचे आयुक्त अक्रम पाशा आणि इतर अधिकारी हजर आशिल्ले. जोडा तालुक्यात भात पिकाक करपा रोगाची लागण. जोडा ह्या पटी भात लागवड करचे पयलेच पावसान गायिल्लो धुमाकूळ आणि भात लागवड जालेपासून जोरदार पावसान फिरयली पाठ या सगळ्याचो परिणाम भात शेतीचेर जाला असतानाच जोडा तालुक्यातल्या अनेक भागात भात रोपार करपा रोगाची लागण जाली आसा. जास्त पावस पडला बी नुकसान आणि कमी पावस पडला बी नुकसान अशी शेतकऱ्याली परिस्थिती जावन पडला. आणि तेतूच भर म्हणल्यान सद्याक भात पिकार अनेक भागात मोठ्या प्रमाणात करपा रोगाची लागण जाल्ल्यान शेतकरी चिंतेत आसात. या रोगामुळे भात रोपाचे पाती मुळासकट धवी जाता म्हणल्यान जण वयता. या रोगाचेर वेळारच उपचार करचे गरजेचे आसा. काही शेतकऱ्यांन कीटकनाशकाची फवारणी करून बी हो रोग आटोक्यात येयना. ताका लागून या ना त्या तरेन शेतकऱ्याले नुकसान जाती आसा. हेजो परिणाम भात उत्पादनाचेर जाती असून उत्पादनात घट निर्माण जावची शक्यता निर्माण जाला. उत्तर कन्नड जिल्ह्यात 29 ऑगस्टाक 30,000 लसिका लभ्य. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात 29 ऑगस्टाक 30,000 कोविशिल्ड लसिका उपलब्ध आसात असे आरोग्य अधिकाऱ्यांक कळयला. कारवार, अंकोला, भटकळ, मुणगोड प्रत्येकी 1,000, हळयाळ 3,000, होन्नावर 5,000,
कुमटा 5,000, शिर्शी 10,000, सिद्धापूर 2,500 आणि जिल्हा आस्पत्रेत 500 कोविशिल्ड लसिका लभ्य आसात। अधिक माहितीसाठी लागीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा आशा कार्यकर्त्याक संपर्क करून वॅक्सिनाचो लाभ घेवचो अशें संबंधित अधिकाऱ्यान कळयलां। काणकोण आगोंदात विजेच्या झटक्यान 3 गोरवां जाग्यार मरण। काणकोणच्या मुडकूड आगोंद हिंगा चरूक गेल्ली 3 पाळीव गोरवां विजेचो शॉक लागून मरण पावली। ही घटना शेनवारा सांजेची घडली। गोरवां चरताना विद्युत प्रवाह चालू आशिल्ली तार अचानक तुटून सकल पडिल्ल्यान थंय चरच्या गोरवाक शॉक लागलो आणि 3 गोरवां जाग्यारच मरण पावली। या घटनेची माहिती स्थानिक पंच प्रमोद फळदेसाय हेमी काणकोण पशुसंवर्धन कार्यालयात दिली। मृत गोरवाली चिकित्सा जाल्यानंतर ती पूर्ण घालतली अशें कळयलां। पावस पडिल्ल्यान तुटून पडिल्ल्या तारींतल्यान वीज प्रवाहाचो झटको जोरान लागिल्ल्यान ही गोरवां जाग्यारच मरण पावली असो अंदाज व्यक्त केला। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 43 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 14, अंकोला 4, कुमटा 14, होन्नावर 6, शिर्शी 2 आणि येल्लापूर 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 44 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 54,609 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 53,545 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। अजूनही 304 कोरोना रुग्ण उपचार घेते आसात। तातूंत भितर 71 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 233 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते आसात। आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 760 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।